नमस्कार, सुप्रियाज मराठी किचनमध्ये आज आपण बघणार आहोत मेथी डाळची रेसिपी। रोजच्या वरण भातापेक्षा थोडीशी वेगळी आणि करायला सोपी आणि चवीला तेवढीच भन्नाट अशी मेथी डाळ कशी करायची ते पाहूयात। तर यासाठी मी इथे 1 कप तूर डाळ घेतली आहे। ही तूर डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची। डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे, तर यासाठी यामध्ये घालूयात 1 ते 2 ग्लास पाणी, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि 1 चमचा मीठ। आता हे आपल्याला प्रेशर कुक करून घ्यायचं आहे। ही डाळ मी कुकरला मध्यम गॅसवरती 3 ते 4 शिटी होईपर्यंत शिजवून घेतली आहे। हे बघा, डाळ परफेक्ट शिजली आहे। ही अशा प्रकारे अगोदरच मॅश करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला फोडणी देताना बरं पडेल। ही डाळ खूप घट्ट आहे, तर आपल्याला हवं तेवढं पाणी घालून जेवढी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे तेवढं पाणी घालायचं आणि अशा प्रकारे घोटून घ्यायची। तर हे बघा, अशा प्रकारे डाळ घोटून तयार झाली आहे। तर आपण याला फोडणी देऊयात। फोडणीसाठी मी इथे 1 मूठभर मेथी निवडून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे आणि अशा प्रकारे मी बारीक चिरून घेतली। इथे एका कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करून घेतले, तर यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी। मोहरी थोडीशी तडतडली की यामध्ये घालूयात पाव चमचा जिरे, 1 मोठा चमचा आले लसणाची पेस्ट आणि 1 बारीक चिरलेला कांदा। कांदा तेलावरती 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचा। 2 ते 3 मिनिटं कांदा परतून झाला आहे। आता यामध्ये घालूयात 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची। मिरचीसुद्धा कांद्याबरोबरच अशी भाजून घ्यायची। यानंतर यामध्ये घालूयात पाव छोटा चमचा हळद। आता घालूयात बारीक चिरलेली मेथीची भाजी। ही भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायची। भाजी अशी तेलावरती छान खमंग परतली की तिचा कडवटपणा थोडासा कमी होतो। भाजी परतून झाली तर यामध्ये घालूयात घोटून घेतलेली डाळ। आता ही डाळ आणि मेथी चांगली एकजीव करून घ्यायची आहे आणि याला 4 ते 5 मिनिटं छान उकळी येऊ द्यायची। सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर। ही डाळ तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण हिला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण एक फोडणी तयार करणार आहोत। फोडणीसाठी मी इथं एका तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतले। तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये घालूयात 1 पाव चमचा जिरे। जिरे तडतडले की घालूयात 2 सुक्या लाल मिरच्या, थोडंसं हिंग आणि बारीक चिरलेला लसूण। थोडीशी परतून घ्यायची, जास्त करपवायची नाही। फोडणी तयार झाली आहे, गॅस बंद करूया आणि तयार केलेल्या डाळला अशा प्रकारे तडका द्यायचा आणि अजून 2 मिनिटं आपल्याला ही डाळ उकळू द्यायची आहे। अशा प्रकारे आपली मेथी डाळ तयार झाली आहे। ही डाळ तुम्ही कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, रोटी, फुलका किंवा भाताबरोबर सुद्धा अप्रतिम लागते। तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा। भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।